मुंबईकरांच्या पैशावर महापालिकेचाच डल्ला. गणपतीच्या नावाखाली अंधेरीचा राजा मंडळावर कृपादृष्टी. स्थायी समिती सदस्यांच्या वॉर्डात वळतोय पैसा. मुंबईसाठी 33,000 कोटी रुपयांच्या बजेटमधली एक तरतूद वादाचा विषय ठरली आहे. अंधेरीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या प्रवेशद्वारासाठी तब्बल 50 लाखांची तरतूद करण्यात आली आहे. योगायोग असा की स्थायी समितीचे अध्यक्ष यशोधर फणसे हेच अंधेरीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहेत. त्यामुळे ही कृपादृष्टी का हे आणखी समजावून सांगण्याची गरज नाही. विशेष म्हणजे गेल्या वर्षीही याच अंधेरीच्या राजाकरता 15 लाखांची तरतूद करण्यात आली होती. गेल्या 2 वर्षात अंधेरीच्या राजावर तब्बल 65 लाखांची कृपादृष्टी दाखवल्यामुळे विरोधकांना आयतच खोलीत मिळालंय. फणसे एवढ्यावरच थांबले नाहीत तर जो विकास निधी मिळतो त्याचं असमान वाटप करत ठराविक नगरसेवकांच्या पारड्यात जास्त निधी दिलाय. तब्बल 17 कोटींचा निधी त्यांनी स्वतःच्याच विभागात वळवलाय. गणपती बापा को मैं मानती हूँ. गणपती बापा क्या बोलते हैं, पहला मेरा भक्त को खुश करो, बाद में मुझे खुश करो. तो इसके बदले यशोधर फणसे ने अपने एरिया वाले को खुश कर दिया है, इसलिए शायद गणपती बाबा भी नाराज है. ये त्यांचा खासगी मंडळ आहे आणि मुंबईच्या करदात्यांचा पैसा हा खासगी मंडळा वापरणं कुठेतरी अयोग्य आहे आणि ह्याच्यासाठी मी आवाज उचललेला आहे. मी माझ्या बजेटच्या भाषणात पण बोललेली आहे आणि मी ते निवेदन कमिशनरांना आणि महापौरांनाही देणार आहे. जो मुंबई की जनता जो टॅक्स देती है उनके विकास के लिए देती है. रोड है, पानी के प्रॉब्लम है, कंटामिनेशन है और सलम एरिया में आप जाके देखिए, ऐसा लगता है कि हम अभी तक आज़ादी हमको मिली नहीं है. वहाँ जाने के बाद फील होता, महानगर पालिका की स्कूलों में टीचर नहीं है, बेंच नहीं है, बच्चे जमीन पे बैठते हैं. ये जो टैक्स का पैसा आता है वो बच्चों के लिए आता है. पण किती फंड हा लोकांचं पैसा किती लोकांचा नको त्या ठिकाणी आपण खर्च करतो, हा कुठल्या तरी विकास कामासाठी खर्च केला गेला पाहिजे होता. परंतु त्यांनी स्वतःच्या मंडळाला, ज्याचे ते अध्यक्ष आहेत, त्या मंडळाला खर्च केलेला आहे. आणि तो मागच्या वर्षी पण त्यांनी 15 लाख रुपये वापरलेला, आज यावेळेला 50 लाख, मला वाटते पुढच्या वेळेला 1 करोड घेतील. हे खूप अयोग्य आहे. स्थायी समितीच्या अध्यक्षांनी स्वतःच्या विभागातला गणपती मंडळाचं गेट बनवण्यापेक्षा ज्या जनतेने नगरसेवक निवडून दिलेले सेनेचे त्यांच्या विभागातल्या शौचालयाचे दरवाजे बसवा, त्यांच्या विभागात पाण्याचे पाईपलाईन नाही आहेत, त्यांच्या विभागामध्ये साधं रोजचं पाणी वाहून नेणारं स्टॉर्म वॉटर गटर असतं, ते गटर नाही बनवलेले, अशा ठिकाणी निधी खर्च करावा. शिवसेनेनं मात्र फणसेंची पाठराखण करण्याची भूमिका निभावली. मला असं वाटतं की अंधेरीची राजाची एक वेगळी प्रतिमा भाविकांच्या मनामध्ये आहे आणि ती उंचावण्याच्या दृष्टीने कायमस्वरूपी ती रावी म्हणून अशा पद्धतीचा एक कायमस्वरूपी स्मृती जर महानगरपालिकेच्या निधीतून उभारली गेली तर मला असं वाटतं कोणतंही वावगं नाही आहे आणि त्यासाठी लोकांनी त्याची मागणी केली म्हणूनच ते केलं गेलं. गणेश उत्सव मंडळ देखील या मुंबईसाठी त्यांचं बरंच काही योगदान देत असतात, अनेक विविध समाजोपयोगी कामं करत असतात, समाजासाठी झटत असतात, लोकांसाठी झटत असतात. अनेक उपक्रम म्हटण्यापेक्षा त्यांच्या रक्तदान शिबिर आहेत, आरोग्य शिबिर आहेत, इतक्या अनेक गोष्टी आहेत जे करत असतात. आणि समाजाला उद्या ॲम्ब्युलन्स अनेक मंडळाकडे आहेत, ती समाजासाठी वापरत असतात. आणि आपण फक्त ते प्रवेशद्वाराचाच विषय आहे आणि प्रवेशद्वार असं पण मुंबई महानगरपालिकेला सुशोभीकरणासाठी जर ठिकठिकाणी अशा पद्धतीचे प्रवेशद्वार झाले तर मुंबईची आणखीन ब्युटीमध्ये वाढ होईल. या प्रकरणावर भाजपमध्ये मात्र 2 मतप्रवाह आहेत. एकाच भागातल्या गणेशोत्सवाला निधी देणं आणि त्याच भागातल्या गणेशोत्सवासाठी सरकार महापालिकेने सर्व करदात्यांच्या पैशातला पैसा तिथे वळवणं हे काही तितकंसं योग्य होईल असं वाटत नाही. स्थायी समितीचं अमेंडमेंट हे प्रत्येक वर्षी असतं, गेल्या वर्षी देखील होतं. आणि अंधेरीचा राजा हे मुंबईचं एक वैशिष्ट्य असणारं गणेश मंडळ आहे, त्याच्या अवतीभोवतीचा परिसर आणि त्याचं प्रवेशद्वार असा त्यांनी ते सुशोभीकरणाचा प्रस्ताव आहे आणि तो योग्य आहे. या प्रकरणानं आणखी एक वळण घेतलंय. मुंबईतल्या अनेक मंडळांनीही आता अशा प्रकारच्या निधीची मागणी केली आहे. सार्वजनिक गणेशोत्सव मंडळं ही अनेक वर्ष ही सामाजिक कामं करत आलेली आहेत आणि हा स्थायी समितीत झालेला निर्णय हा स्वागतार्ह आहे. आणि अशाच प्रकारे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या माध्यमातून जी सामाजिक कामं होतात त्या सामाजिक कामांकरता मदत करायला मुंबईतील सर्वच सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला मदत करायला हवी प्रशासनाने. फणसेंच्या असमान विकास निधी वाटपाचा फटका खुद्द महापौरांनाही बसल्याची महापालिकेत दबक्या आवाजात चर्चा आहे. तसंच निधी वाटपात शिवसेनेतलेच काही नगरसेवक महापालिका नेत्यांच्या अंतर्गत राजकारणाचा बळी ठरल्याचंही बोललं जात आहे. दिनेश दुखंडे, झी मीडिया, मुंबई. झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.